नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण बघणार आहोत अडुळसा कफ सिरपचे फायदे आणि त्याचं सेवन कसं करायचं। त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। सर्वप्रथम मी तुमच्यासमोर 3 प्रकारचे अडुळसा कफ सिरप ठेवलेले आहेत। पहिला आहे रेपल अडुळसा, दुसरा आहे हरिअंत अडुळसा आणि तिसरा आहे मुनकप अडुळसा। तर आपण बघूया रेपल अडुळसाचे काय फायदे आहेत। रेपल अडुळसा हा पूर्णपणे आयुर्वेदिक आहे। हे तुळशीपासून, हळदीपासून, कंठकारीपासून आणि मधापासून व सीतोफलादीपासून बनलेला आहे। हे खोकल्यावर अत्यंत गुणकारी सिरप आहे। ओला खोकला असेल, सुका खोकला असेल किंवा अति धूम्रपानामुळे होणारा खोकला असेल, यावर हे चांगलं गुणकारी आहे। आणि काही श्वसनाचे विकार असतील यावर सुद्धा चांगलं उपयोगी पडतं आणि लहान मुलांसाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो आणि हे सुरक्षित आहे। हे कफ सिरप पूर्णपणे नॅचरली आहे। तर जाणून घेऊया याचं सेवन कसं करायचं। तर लहान मुलांसाठी 1 चमचा दिवसातून 2 ते 3 वेळा आणि मोठ्या माणसासाठी 2 चमचे दिवसातून 2 ते 3 वेळा सेवन करायचे। आणि जर तुम्हाला या व्हिडिओत काही कळलं नसेल तर याच्या लेबलवर संपूर्ण माहिती लिहिलेली आहे, ती वाचा, लगेच तुमच्या लक्षात येईल। आणि जाणून घेऊया यांच्या किमतीबद्दल। तर रेपल अडुळसाची किंमत आहे 90 रुपये, अरिहंत अडुळसाची आहे 95 रुपये व मुनकप अडुळसाची किंमत आहे 80 रुपये। अजूनही मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे अडुळसा सिरप अवेलेबल आहे आणि वेगवेगळी किंमत त्यांची आहे। तर तुम्ही हे खरेदी करताना डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा आयुर्वेदिक चिकित्सक यांच्या सल्ल्याने खरेदी करा व त्याचं कसं सेवन करायचं हे पण तुम्ही डॉक्टरांना विचारू शकता व मार्केटमध्ये हे सहज तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊन जाईल। याचं सेवन करायचं असेल तर यावर पूर्ण माहिती लिहिलेली आहे, तुम्ही ती वाचू शकता आणि कशासाठी चालतं हे पण तुम्ही ते वाचू शकता। यामध्ये काय काय सामावलेलं आहे ते पूर्णपणे लिहिलेले आहे। हे बघा, इथं तुळशी, हळदी, कंठकारी, शहद, सीतोफलादी ही पूर्ण माहिती यावर लिहिलेली आहे। तर कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।